हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी डेझर्ट रेसिपी बनवलेली आहे जी माझ्या मुलांची फेवरेट अशी आहे. ती हॉट चॉकलेटसोबत मी सर्व केलेली आहे. अतिशय टेस्टी आणि युनिक अशी रेसिपी आहे. तर ही ॲक्च्युली अंड्यापासून बनवली जाते, पण आज आपण करणार आहोत ती एगलेस करणार आहोत. तर त्यासाठी कढई गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये इथे मी 1 कप पाणी घालून घेतलेलं आहे आणि 2 चमचे बटर घालून घेणार आहे आणि 1 चमचा आपल्याला यामध्ये व्हॅनिला इसेन्स घालून घ्यायचा आहे आणि साधारण 2 चमचे साखर घालून घ्यायची आहे. इथे मी मेजरमेंटसाठी कप वापरलेला आहे. तुम्ही कुठलाही एक घरातली वाटी किंवा ग्लास सेट करू शकता. तर जेवढा आपण पाणी घालून घेतलेलं आहे तेवढाच आपल्याला यामध्ये लागणार आहे मैदा. तर इथे याच कपने मी 1 कप मैदा घालून घेतलेला आहे. तर रेशो 1:1 आपण असा ठेवलेला आहे. तर पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी पाणी इथं उकळलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हा मैदा घालून घ्यायचा आहे. तर चमच्याने मिक्स करतच आपल्याला हा मैदा घालून घ्यायचा आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. शक्यतो गुठळ्या होतच नाहीत कारण आपण यामध्ये बटर घातलेलं असतं. बटरने छान सॉफ्ट डो तयार होतो. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे. तोपर्यंत मिक्स करायचे जोपर्यंत हे एकजीव होत नाही. तर इथे बऱ्यापैकी मिक्स झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम एकदम कमी करून घेऊयात आणि सतत मिक्स करून घ्यायचे. तर चपातीचं पीठ ज्या पद्धतीने आपण मळतो त्या पद्धतीने आपल्याला ह्याचं कणिक तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बऱ्यापैकी कणिक आपलं तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊयात आणि थोडा वेळ आपल्याला हे थंड करून घ्यायचे. तर इथे थोडंफार थंड झाल्याच्या नंतर आपण हाताला सोसेल त्या पद्धतीने थंड करून घ्यायचे आणि आणखी थोडंसं हाताने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, कारण अजून छान आपल्याला मळल्याच्या नंतर ते छान सॉफ्ट होईल. त्यासाठी हाताने देखील आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. तर बऱ्यापैकी इथे आपलं मळून झालेलं आहे. तर ॲक्च्युली हे बाहेर मिळतं ते मोल्डमध्ये घालून त्याला आकार दिलेला असतो, पण माझ्याजवळ मोल्ड वगैरे तसं काहीच नव्हतं. त्यामुळे मी साधारण थोडंसं पीठ घेतलं आणि त्याचे असे लांबट असे सिलेंडर शेपमध्ये आकार देऊन घेतलेला आहे मी. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही इथे देऊ शकता. मी अशा पद्धतीने सगळे करून घेतलेले आहेत आणि तेल देखील आपलं बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आपल्याला हे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल गरम झाल्याच्या नंतर गॅसची फ्लेम मीडियम करून हे आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर तेलामध्ये बसतील तेवढेच एका टायमिंगला यामध्ये सोडून घ्यायचे. तर आता इथे काय होतं, बऱ्याच वेळा तेल गरम करून घ्यायचं म्हणजे काय, ते 100% अगदी आपल्याला गरम करायचं नसतं. काहीतरी 60-70% आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तेल 60-70% गरम झाल्याच्या नंतर गॅसची फ्लेम मीडियम करूनच आपल्याला कोणतीही गोष्ट डीप फ्राय करून घ्यायची असते. नाहीतर आपण 100% तेल गरम करून घेतलं आणि नंतर मीडियम केला तर आपण जी कुठली गोष्ट डीप फ्राय करणार असतो ती पूर्णपणे करपून जाते. तर इथे माझं 60% तेल गरम होतं. त्याच्यानंतर गॅसची फ्लेम मी मीडियम केली आणि हे चुरोज इथे मी तळून घेते आहे. तर इथे बऱ्यापैकी गोल्डन कलर आलेला आहे. अशा पद्धतीने आपण जर केलं तर ते आतपर्यंत छान कुरकुरीत होतात. अगदी करपून जात नाही किंवा आतमध्ये कच्चे देखील राहत नाही. तर मस्त इथे एक बॅच आपली तळून झालेली आहे. तर अशीच आपल्याला दुसरी बॅच देखील तळून घ्यायची आहे. आणि तळते वेळी दुसरी गोष्ट ही लक्षात ठेवायची की लगेच आपण त्याला चमचा किंवा झारा वगैरे लावायचा नाही आहे. तर थोडंफार कलर चेंज दिसल्याच्या नंतरच आपल्याला त्याला झारा लावायचा असतो. तर इथे बऱ्यापैकी आपले चुरोज तळून झालेले आहेत. तर इथे मी हॉट चॉकलेटसोबत सर्व केलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील तर तसेही ते खूपच टेस्टी लागतात, पण हॉट चॉकलेटसोबत अप्रतिम लागतात. तर मस्त इथे एक चुरोज मी तोडून दाखवते आहे तुम्हाला. पाहू शकता मस्त आतपर्यंत कुरकुरीत असे झालेले आहेत आणि चॉकलेटसोबत तर अप्रतिम लागतात. बाहेरचे कॉस्टली चुरोज देण्यापेक्षा घरगुती इन्स्टंट असे चुरोज बनवून तुम्ही मुलांना खाऊ घालू शकता. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.